कीर्ती नाही नका क्या मोरी हो नाही काय ना गिनी म्हणा इवार जगह दिया था उनके देख देख रेडी ला कटा मग सबके संभाल भाई सबके संभाल भाई नाही डॉक्टर ना मार ना काय झालं ई लागले पण मोका टाकी महिला आणि खेळ माझी गोटा करती शांती नाही भयंकर कथा कोयला